शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य तो भाव मिळत नसून टोमॅटोचे दर देखील घसरले आहेत। महागाईच्या काळातच शेतकऱ्यांनी बी बियाणे घेऊन पिके घेतलेली आहेत, परंतु त्यांच्या पिकाला योग्य तो भाव मिळत नाही। म्हणूनच ठाकरे सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करता त्यांना न्याय देण्याची भूमिका घ्यावी अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी केली। आज नाशिक दौऱ्यावर असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला। शेतकऱ्यांच्या टोमॅटोच्या बद्दल भाव पडलेला आहे, त्याच्यावर राज्य सरकारनं आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे कृषी मंत्र्यांना विनम्र आव्हान आहे की शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण लवकरात लवकर निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या टोमॅटोला भाव कसा मिळेल। ज्या शेतकऱ्यानं बागाईच्या माध्यमातून खत आणि बियाणं वापरून जे टोमॅटो तयार केलं, त्या टोमॅटोची अवस्था अशी खराब होत चालली असेल, न्याय द्यायची भूमिका या ठाकरे सरकारनं करावी ही राष्ट्रीय समाज पक्षावर त्यांना विनंती करत आहे की राज्य सरकारनं जर जनता शेतकरी सुखी नसेल, कामगार सुखी नसेल तर राज्यानं आपण हे करण्याचा अर्थ नाही। वेळ आला तर ड्राफ्ट काढावा, परंतु या शेतकऱ्यांना न्याय मिळण्याची भूमिका देण्याच्या माध्यमातून टोमॅटोचं जे दर पडला बघितल्यानंतर आज फार मी नाशिकला काही ठिकाणी मार्केट केली, त्याच्यानंतर पाहिलं शेतकऱ्यांच्या अक्षरशः जेवढा खर्च झालेला आहे तेवढा खर्च देखील त्याला निघू शकत नाही। म्हणून शेतकऱ्यावर हे आसमानी संकट आलेलं आहे। संकट राज्य सरकारनं त्याला दिलासा देण्याची भूमिका करावी असं मी राष्ट्रीय समाज पार्टीचा आज राष्ट्रीय तारीखला जर मोठा निर्णय तेव्हा पाठिंबा कोण करणार शेतकऱ्यांच्या हितासाठीच आमचा पक्ष आहे राष्ट्रीय समाज पक्ष। मोर्चा पक्ष काही ठरलं नाही, कारण आमच्या पक्षाचा 19 राष्ट्रीय समाज पक्षाचा होता, राज्य सरकारला त्याबद्दल बोलला।